मला ते चित्र बघू दे की. सावी, तू हे चित्र का काढलंस असं? सावीच्या चित्रामुळे येणार का आरोपीचा खरा चेहरा समोर? जुळली गाठ ग या मालिकेमध्ये सावीने एक चित्र काढलं आहे आणि ते चित्र अपघाताचं आहे, ज्यात तिचे बाबा आणि दामिनीचं चित्र काढलं आहे तिने. आणि हेच चित्र धैर्यच्या हाती लागलं आहे आणि धैर्य सावीला सारखं सारखं एकच प्रश्न विचारत आहे की हा चित्र कशासाठी काढला आहेस. आणि इथेच धैर्यच्या लक्षात सुद्धा आलं आहे की हे चित्र तिच्या बाबांच्या अपघाताचं चित्र आहे आणि म्हणूनच तो सावीला सारखं सारखं एकच प्रश्न विचारून नक्की ते चित्राचं काय संदेश आहे हे जाणून घ्यायचा प्रयत्न करत आहे. पण आता बघायचं हे आहे की दामिनीचा खरा चेहरा येणार का आता धैर्यच्या समोर? दामिनीने सावीच्या बाबांचा अपघात केला आहे हे धैर्यला कळेल का? हे पाहण्यासाठी तुम्हाला जुळली गाठ ग ही मालिका पाहावी लागेल आणि अजून अशी लेटेस्ट अपडेटसाठी टेलीचक्कर रिजनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.